नमस्कार. गेल्या वेळी आपण दोन टॉपिक पाहिले. रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स अँड रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल्स. आज आपण बायोलॉजीमधला तिसरा टॉपिक पाहतोय. टॉपिकचं नाव आहे इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन. इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन. आता इनहेरिटन्स म्हणजे काय? द ट्रान्समिशन ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम जनरेशन टू जनरेशन इज नोन ॲज इनहेरिटन्स ऑर हेरिडिटी. काय? अनुवंशिकता म्हणतो. पिढ्यानपिढ्या काय होतं? अनुवंशिक गुण काय होतात? संक्रमित होतात, एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जातात. त्या प्रोसेसला आपण, त्या क्रियेला आपण काय म्हणतो? इनहेरिटन्स असे म्हणतो किंवा हेरिडिटी असे म्हणतो. The transmission of genetic information from generation to generation is known as a heredity and heredity or the inheritance. Then variation, the character which is newly developed other than the parents is called as a variation. व्हेरिएशन म्हणजे काय? की जे कॅरेक्टर आईवडिलांमध्ये नाही पण त्या यंगवनमध्ये निर्माण झालेलं आहे, असे जे कॅरेक्टर्स आहेत त्याला काय म्हणतो आपण? व्हेरिएशन असे म्हणतो. आता पाहूया आपण हा टॉपिक इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन. त्यामधला पहिला पॉईंट आहे क्रोमोसोम्स अँड मेकॅनिझम ऑफ इनहेरिटन्स. क्रोमोसोम्स गुणसूत्रे म्हणतो आपण. मेकॅनिझम ऑफ इनहेरिटन्स आणि अनुवंशिक गुण कसे संक्रमित होतात, आईवडिलांचे गुणधर्म मुलांमध्ये कसे येतात, कशा पद्धतीनं ट्रान्समिट होतात, किंवा कुठल्याही ऑर्गॅनिझम्स त्याची जी पिलं असतात ती बरोबर त्या पॅरेंटसारखीच तयार झालेली असतात. हे कशा असतं हे हा भाग आपण इथं पाहणार आहे. हेरिडिटी. पहिला आपण पाहू जेनेटिक्स. जेनेटिक्स इज अ स्टडी ऑफ इनहेरिटन्स ऑफ हेरिडिटी अँड व्हेरिएशन. काय म्हटलेलं आहे? जेनेटिक्स ही एक ब्रँच आहे बायोलॉजीची. इट इज अ ब्रँच ऑफ बायोलॉजी विच डील्स विथ द स्टडी ऑफ इनहेरिटन्स ऑफ हेरिडिटी अँड व्हेरिएशन. जेनेटिक्स म्हणजे काय? जीनचा स्टडी करणे म्हणजे काय करणे? तर अनुवंशिक कॅरेक्टर संक्रमित कसे होतात आणि वेगळं एखादं कॅरेक्टर कसं निर्माण होतं याचा अभ्यास ज्या शास्त्रात केला जातो त्याला काय म्हणतो आपण? अनुवंशशास्त्र असे म्हणतो. The mechanism of inheritance was successfully investigated before the chromosomes had been observed or genes were known. काय म्हटलेलं आहे? अनुवंशिक कॅरेक्टर कसे संक्रमित होतात याचा अभ्यास कधी स्टडी केलेला आहे? की सेलमध्ये न्यूक्लियस असतो, न्यूक्लियसमध्ये क्रोमोसोम्स असतात, क्रोमोसोम्सवर जीन असतात आणि जीन अनुवंशिक कॅरेक्टर संक्रमित करतात हे जगाला माहिती नव्हतं. म्हणजे जेव्हा मायक्रोस्कोपचाच शोध लागलेला नव्हता, की ज्या वेळेस मायक्रोस्कोपचाही शोध लागलेला नव्हता, ज्या वेळेस कुणीही सेल पाहिली नव्हती, पेशी पाहिली नव्हती, तेव्हा अनुवंशिक कॅरेक्टर कसे ट्रान्समिट होतात याच्याबाबत संशोधन झालेलं होतं. ग्रेगॉर मेंडेल, सन ऑफ द पीझंट फार्मर, वॉज बॉर्न इन अ मोरेव्हिया in 1822. ग्रेगॉर जॉन मेंडेल नावाचं शास्त्रज्ञ आहे, त्याला आपण फादर ऑफ जेनेटिक्स म्हणतो. की त्यांनी काय केला? ह्या अनुवंशशास्त्राचा काय केला? पाया गाठला. त्यांना आपण फादर ऑफ जेनेटिक्स म्हणतो. यांचा जन्म फार्मर, शेतकरी कुटुंबामध्ये, गार्डनर फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झाला मोरेव्हियामध्ये इन 1822. Gregor Mendel first gave the accurate explanation for the mechanism of inheritance by using the hybridization technique. आणि मेंडेलने काय केलं की अनुवंशिक कॅरेक्टर कसे संक्रमित होतात याचा डिटेल अभ्यास त्यांनी हायब्रिडायझेशन टेक्निक वापरून, संकर कसा करायचा, दोन झाडामधून संकर करून वेगळं झाड कसं तयार करायचं याचा अभ्यास करून त्यांनी काय केले? अनुवंशिक कॅरेक्टर काय केले? संक्रमित करून काय केले? शोधून काढले. इनहेरिटन्स ऑफ 7 ट्रेट ऑफ गार्डन व्ही प्लांट स्टडीड individually, one at the time or in a combination of 2 or 3 characters at a time. He
प्रोसेस्ड द डाटा मॅथमॅटिकली अँड स्टॅटिस्टिकली. काय म्हटलेलं आहे, मेंडेलने काय केलं की 7 वेगवेगळे कॅरेक्टर्स पी प्लॅन्टमधले, वाटाणे पिसम सटायवॉम वाटाण्याच्या झाडामधले 7 वेगवेगळे कॅरेक्टर त्यांनी कॉन्ट्रास्टिक कॅरेक्टर, विरोधाभास असणारे कॅरेक्टर जे आहेत ते कॅरेक्टर त्यांनी काय केले, स्टडी केले. मग एक एक कॅरेक्टर कसे संक्रमित होतात, एका पिढीतून दुसऱ्या पिढीत कसे संक्रमित होतात, अशा 2-2, 3-3 जनरेशन त्यांनी पिढ्या पाहिल्या त्यांनी. त्याचबरोबर काय केलं, कॉम्बिनेशन ऑफ कॅरेक्टर, एका वेळी 2 कॅरेक्टर संक्रमित कसे होतात, एका वेळी 3 कॅरेक्टर कसे संक्रमित होतात, याचा अभ्यास त्यांनी केला. त्याचा मॅथमॅटिकल अभ्यास केला, कॅल्क्युलेशन केली, स्टॅटिस्टिकल अभ्यास केला आणि त्यांनी काय केले, लॉज मांडले. त्या लॉजना आपण काय म्हणतो, मेंडेल्स लॉ असे म्हणतो. हे यांना काय म्हणतो आपण, मेंडेल्स लॉ असे म्हणतो. मेंडेलने मांडलेले नियम, अनुवंशिकतेचे नियम असे म्हणतो. द मेंडेल पॉस्युलेटेड द प्रिन्सिपल ऑफ हेरिडिटी विच देन बिकेम द फंडामेंटल लॉज ऑफ हेरिडिटी. काय केलेलं आहे, मेंडेलने गृहीतके मांडली, प्रिन्सिपल तत्व मांडली, अनुवंशिकतेची तत्व मांडली आणि तेच आता काय झालेले आहेत, ही अनुवंशिकतेचे मूलभूत तत्व ठरलेली आहेत. फंडामेंटल मूलभूत तत्व बनलेली आहेत, फंडामेंटल लॉज बनलेले आहेत, नियम बनलेले आहेत. ॲज प्रपोज बाय द कॉरेन्सनी काय केलेलं आहे, हे मांडलेले आहेत इन 1900. 1900 साली हे कॉरेन्स ह्या त्यांच्या विद्यार्थ्याने हे काय केलेले आहेत, जगापुढं हे अनुवंशिक कॅरेक्टर मांडलेले, त्याचे नियम जे मेंडेलचे नियम आहेत ते मांडलेले आहेत. ही व्हिज्युअलाइज दॅट द ट्रेट ॲज सच ॲज नॉट इनहेरिटेड फिजिकली बट समथिंग प्रेझेंट इनसाइड द गॅमेटिक सेल्स. काय आहे, अनुवंशिक कॅरेक्टर असं फिजिकली ट्रान्समिट होत नाही, एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये ते सहजासहजी ट्रान्समिट होत नाही, तर काहीतरी आहे गॅमिट्समध्ये की त्यांनी हायब्रिडायझेशन केलं, मेल गॅमिट फिमेल गॅमिट याचं मिलन केलं आणि त्याच्यापासून फर्टिलाइज सेल्स, संकरित अशी सीड्स तयार केली. याच्यावरून त्यांना समजलं की या गॅमिट्समधून काहीतरी असं घटक आहे, कोणता तरी घटक आहे की जो काय करतोय, अनुवंशिक कॅरेक्टर एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये संक्रमित करतोय. आणि हे समथिंग जे आहे, टू धिस समथिंग ही कॉइन्ड द टर्म फॅक्टर्स दॅट आर रिस्पॉन्सिबल फॉर द एक्सप्रेशन ऑफ अ पर्टिक्युलर ट्रेट ऑर कॅरेक्टर. आणि त्यांनी त्याला काय शब्द वापरला, फॅक्टर म्हणून. घटक, असा काहीतरी घटक आहे ह्या गॅमिटमध्ये, पुयुग्मकामध्ये, स्त्रीयुग्मकामध्ये असा काही घटक आहे, तो काय करतोय, अनुवंशिक कॅरेक्टर एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित करतोय. त्याला त्यांनी फॅक्टर म्हटलं. टू धिस समथिंग ही कॉइन्ड term factor that are responsible for expression of particular trait or character. He proposed that factors are particulate in nature. The Mendelian factors are now termed as a genes. आणि मेंडेलने त्या काळामध्ये जे म्हटलेलं होतं 19व्या शतकामध्ये, त्याला आता आपण काय म्हणतो, जीन्स असे म्हणतो, रंगरेणू असे म्हणतो. कारण रंग, वनस्पतीच्या फुलांच्या रंगाशी संबंधित आधी शब्द वापरला म्हणून रंगरेणू म्हटले. रेणू आहे, असा कुठला तरी रेणू आहे, गुणसूत्रावरती, रंगसूत्रावरती आहे. आणि हा रंगरेणू काय करतो, पुढच्या पिढीमध्ये कुठले कलरची फ्लावर्स तयार होणार हे ठरवतो, म्हणून त्याला शब्द रंगरेणू पडला. जीन्स म्हणजे रंगरेणू म्हणजे कुठलेही कॅरेक्टर, रंगाशी संबंध नाही आहे. दीज फॅक्टर्स ऑकर इन पेअर्स इन द पॅरेंट्स. आणि हे फॅक्टर जे असतात ते पॅरेंट्समध्ये काय असतात, जोडीनं असतात. म्हणजे मेल पॅरेंटमध्ये ही 2 असतात, फिमेल पॅरेंटमध्ये 2 असतात आणि गॅमिट्समध्ये मात्र त्याचे निम्मे येतात. एक जीन येतो, फॅक्टर येतो आणि त्या दोन्हीचा मिळून काय होतं, पुढच्या पिढीमध्ये सुद्धा 2च राहतात. तर अशा पद्धतीनं हे ट्रान्समिट होतात. पॅरेंट अँड सेग्रिगेट फ्रॉम इच अदर ड्युरिंग द गॅमिट फॉर्मेशन. आणि ते 2 काय आहेत, फॅक्टर जे आहेत ते काय होतात, पेअरिंग, जोडीनं येतात आणि जेव्हा गॅमिट तयार होतो तेव्हा सेपरेट होतात, सेग्रिगेट होतात, एकमेकापासून वेगळे होतात, विदाऊट मिक्सिंग. त्यांचं मिक्सिंग होत नाही, कॅरेक्टरमध्ये मिक्सिंग काय होत नाही. तसा जीन, तसा रंगरेणू काय होतो, पूर्ण जातो आणि त्याचे कॅरेक्टर पुढच्या पिढीत पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतात. आता हा जो एक्सपेरिमेंट आहे, मेंडेलने पहिल्यांदा एक्सपेरिमेंट वनस्पतीवरती म्हणजे पिसम सटायवम वरती केला आणि त्यांनी काय केले,
केले, हे कॅरेक्टर्स मांडले. या ठिकाणी पहा आपण इथं चार्ट दिलेला आहे, डॉमिनंट कॅरेक्टर आणि रेसेसिव्ह कॅरेक्टर. तर डॉमिनंट म्हणजे काय आपण नंतर पाहू, पण त्यांनी जे पाहिलेले कॅरेक्टर आहे तर सीड शेप आहे, सीड कलर आहे, पॉड शेप आहे, पॉड कलर आहे, फ्लावर कलर आहे, फ्लावर लोकेशन आहे आणि प्लॅन्ट हाईट आहे. अशा पद्धतीने हे कॅरेक्टर पाहिले. कॉन्ट्रास्टिक कॅरेक्टर दाखवले त्यांनी, राऊंड आणि व्रिंकल्ड सीड्स. सीड्स कशा असतात, राऊंड सीड असतात आणि व्रिंकल्ड असतात, सुरतुकलेले अशा सीड्स असतात. त्यातलं डॉमिनंट कॅरेक्टर म्हणजे जास्त प्रमाणात जे कॅरेक्टर दिसतं त्याला डॉमिनंट कॅरेक्टर म्हणतो, आणि जे कमी प्रमाणात दिसतं तर रेसेसिव्ह कॅरेक्टर म्हणतो. किंवा दोन कॅरेक्टरचे जीन फॅक्टर्स एकत्र येतात तेव्हा जे कॅरेक्टर ॲपियर होतं, जे कॅरेक्टर ॲपियर होत नाही त्यावरून त्याला डॉमिनंट आणि रेसेसिव्ह म्हणतात. जे कॅरेक्टर ॲपियर होतं म्हणजे समजा राऊंडचा एक जीन आला आणि व्रिंकलचा एक जीन आला आणि ह्या दोन्ही एकत्र आले तर ती जी पिढी असेल ती त्यांच्यामधले सीड्स कशा असतील तर सगळ्या कशा असतील, राऊंड असतील. याचा अर्थ रेसेसिव्हचं कुठंही कॅरेक्टर दिसत नाही, त्याच्या दोन्हीचं मध्य जो आपण सरासरी काढतो मॅथमॅटिक्समध्ये तशा पद्धतीने दोन्हीचा मध्य असं काही कॅरेक्टर डेव्हलप होत नाही. आता येलो सीड्स आणि ग्रीन सीड्स, येलो हे डॉमिनंट कॅरेक्टर आहे, ग्रीन हे रेसेसिव्ह कॅरेक्टर आहे. इनफ्लॅटेबल पॉड, शेंगा ज्या आहेत त्या अशा स्मूथली आलेल्या असतात त्याला इनफ्लॅटेबल म्हणून. कॉन्स्ट्रिक्टेड म्हणजे त्या वाटाण्याच्या भोवती अशा दबलेल्या असतात त्याला काय म्हणे, कॉन्स्ट्रिक्टेड पॉड. तर कॉन्स्ट्रिक्टेड हे रेसेसिव्ह आहे. त्यानंतर पॉड कलर, ग्रीन कलर ऑफ द पॉड आणि येलो कलर ऑफ द पॉड, पर्पल कलर ऑफ द फ्लावर, व्हाईट कलर ऑफ द फ्लावर, एक्झाईल फ्लावर आणि टर्मिनल फ्लावर, आणि टॉल प्लॅन्ट आणि डॉर प्लॅन्ट. हाईट ऑफ द प्लॅन्टच्या बाबतीत टॉल प्लॅन्ट, डॉर प्लॅन्ट. तर हे वरचे जे दिलेले आहेत सगळे कसे आहेत, डॉमिनंट कॅरेक्टर आहेत, आणि खाली दिलेले दाखवलेले ते कसले आहेत, रेसेसिव्ह कॅरेक्टर आहेत. आणि अशा पद्धतीने मेंडेलनी 7 कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरचा त्यांनी काय केला, अभ्यास केला आणि तो जगापुढे मांडला आणि त्याच्यांनी हे अनुवंशिकतेचे नियम मांडले. आता त्याच्यामध्ये हे जे त्यांचे जे कॅरेक्टर त्यांनी जे स्टडी केला त्या स्टडीमध्ये त्यांचं हे एक्सपेरिमेंट सक्सेस होण्याचं कारण काय, रिझन फॉर मेंडेलियन सक्सेस. आपण जर एक करून जर पाहिलं तर या पद्धतीने ट्रान्समिट होतात असं नाही, किंवा त्याला अडचणी खूप येतात, म्हणून याच पद्धतीने ट्रान्समिट होतात पण अडचणी खूप आल्या असत्या. मेंडेलनं मात्र हे सक्सेस झालं, सहज शक्य झालं का, तर पाहूया. हिज एक्सपेरिमेंट वेअर केअरफुली प्लॅन्ड अँड इन्व्हॉल्व्ड लार्ज सॅम्पल. त्यांनी काय केलं, काळजीपूर्वक प्रयोग केला आणि लार्ज सॅम्पलमध्ये मोठ्या प्रमाणात हा एक्सपेरिमेंट करून त्यांनी निष्कर्ष काढले की खरंच तशा पद्धतीनं कॅरेक्टर ट्रान्समिट होतंय का ते त्यांनी पाहिलं. He carefully recorded the number of plants of each type and expression his result as a ratio. एक्सप्रेस्ड हिज रिझल्ट ॲज अ रेशो. काय केलं त्यांनी, काळजीपूर्वक रेकॉर्ड त्याचं ठेवलं, मेंटेन केलं. नंबर ऑफ प्लॅन्ट्स इन ईच टाईप, प्रत्येक टाईपचे प्लॅन्ट्स किती आहेत, म्हणजे त्यांनी टॉल आणि डॉर प्लॅन्टचं काय केलं, हायब्रिड केलं. आणि नंतर पाहिलं की काय होतंय, तर पहिली पिढी आली, टॉल प्लॅन्ट आली, 100% टॉल, म्हणजे सगळे जे प्लॅन्ट जे काही वाढलेले असतील ते सगळे टॉल होते. पुन्हा त्यांचं सेल्फिंग केलं, सेल्फ फर्टिलायझेशन घडवून आणलं. दुसरी पिढी पाहिली तर सगळं 75% टॉल, 25% डॉर्फ आले. अशा पद्धतीने प्रत्येक कॅरेक्टरच्या बाबतीत काय केलं, व्यवस्थित त्याचा रेकॉर्ड नंबर ठेवले प्लॅन्टचे आणि त्याचे एक्सप्रेस हिज रिझल्ट आणि त्याचा रिझल्ट काढून काय केला, रेशो काढून दाखवला. तिसरं रिझन आहे, इन द पी प्लॅन्ट कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर कॅन बी इझिली रेकॉर्डेड. काय आहे, कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर आहे ते काय आहे, इझिली रिकग्नाइज्ड, सहजासहजी ते ओळखण्यासारखं कॅरेक्टर आहे. सहज बाहेरून पाहिलं तर आपल्याला लक्षात येतं हे टॉल आहे, हे डॉर्फ आहे, हे पर्पल कलरचं फ्लावर आहे, व्हाईट कलरचं फ्लावर आहे. अशा पद्धतीनं सहज ते इझिली रिकग्नाइज कॅरेक्टर त्यांनी निवडले, म्हणून ते काय झालं, ते सक्सेस झाले. द 7 डिफरंट कॅरेक्टर इन पी प्लॅन्ट वेअर कंट्रोल्ड बाय अ सिंगल फॅक्टर. आणि 6चे कॅरेक्टर त्यांनी घेतलेत. ते 7 कॅरेक्टर कसे आहेत, एकाच जीननं कंट्रोल केलेले आहेत, सिंगल फॅक्टरनी कंट्रोल केलेले आहेत, एकाच जीननं कंट्रोल केलेले आहेत. फॅक्टर्स आर लोकेटेड ऑन अ सेपरेट क्रोमोसोम. आणि हे जे फॅक्टर आहेत ते वेगवेगळ्या क्रोमोसोमवरती अरेंज झालेले आहेत, म्हणून सक्सेस झाले. कदाचित जर ते कॅरेक्टर्स काय नसते,
where controlled 7 different characters of P plant were कंट्रोल्ड बाय अ सिंगल फॅक्टर. एकच कॅरेक्टर एकच जीन फॅक्टरनं जर कंट्रोल केले नसते तरी निष्कर्ष चुकले असते, किंवा ते जर एकाच क्रोमोसोमवर 2-2, 3-3 कॅरेक्टर जर असते तरीसुद्धा निष्कर्ष काय झाले असते, चुकले असते. द फॅक्टर्स आर लोकेटेड ऑन सेपरेट क्रोमोसोम अँड दीज फॅक्टर्स आर ट्रान्समिटेड फ्रॉम जनरेशन टू जनरेशन. एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे ही काय होतात, अनुवंशिकतेने हे कॅरेक्टर ट्रान्समिट होतात. ही इंट्रोड्यूस द कन्सेप्ट ऑफ डॉमिनन्स अँड रेसेसिव्ह. आणि त्यांनी पहिल्यांदा ही कन्सेप्ट, हा जो वर्ड आहे डॉमिनंट आणि रेसेसिव्ह, हे काय केला, कन्सेप्ट त्यांनी वापरला. बिफोर लर्निंग अबाउट द मेंडेल्स एक्सपेरिमेंट, लेट अस acquainted with a genetic terms and symbols. काय आहे आपल्याला हा भाग आपण काय करू, पुढच्या पिरियडला पाहू की जेनेटिक्समध्ये काही टर्मिनॉलॉजी वापरले जातात, शब्द वापरले जातात, त्या शब्दाचे अर्थ काय आणि सिम्बॉल वापरले जातात त्याचे अर्थ काय, हा भाग आपण काय करूया, पुढच्या पिरियडला पाहू. या ठिकाणी आपण मेंडेलच्या विषयी थोडीशी माहिती पाहिली, जेनेटिक्सचा बेसिक थोडंसं पाहिलं की मेंडेल क्रोमोसोम्स आणि हेरिडिटी म्हणजे काय आणि जेनेटिक्स म्हणजे काय, व्हेरिएशन म्हणजे काय. त्यानंतर ग्रेगॉर मेंडेल यांनी काय केलं, कोणत्या प्लॅन्टवर स्टडी केला, प्लॅन्टवर स्टडी केला आणि ते त्यांच्या एक्सपेरिमेंटमध्ये सक्सेस कसे झाले, त्यातले डॉमिनंट कॅरेक्टर कोणते आणि रेसेसिव्ह कॅरेक्टर कोणते, हा भाग इथं पाहिला. थँक्यू.